श्रीकांत खेर यांच्या कविता संग्रहाच्या प्रकाशनानिमित्त आपण आलेल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो। आजच्या या कविता मी लिहिल्या असं म्हणणं पूर्णपणे वेगळं। त्या मी लिहिल्या गेल्या, आल्या कुठून? इथेच होत्या, अविरत विरत असं म्हणतात मध्ये। त्यांना सापडलं माझं रसायन आणि त्या प्रगटल्या आणि ते लिहून काढले। या अंतर्या त्रिखंडीय काव्यसंग्रहाचं प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो। कवितेचं जे वैशिष्ट्य आहे, डॉक्टर खैरांच्या कवितांचं जे वैशिष्ट्य आहे, त्या कविता त्या नुसत्या गद्य किंवा पद्य अशाच या कविता नाहीये। या कविता तुम्हाला मनात भिडणार आहे। गुलाबाच्या झाडानं नाही विचारलं मला, गुलाबाच्या झाडानं नाही विचारलं मला, एवढी फुलं तोडतोयस त्याचा काय मोबदला? आंब्याच्या झाडानंही आंब्याचा नाही केला भाव, आंब्याच्या झाडानंही आंब्याचा नाही केला भाव, खरं तर त्याला कधीच कसलीच नसते हाव। नदीच्या पाण्यालाही नसतो कुठला मीटर, नदीच्या पाण्यालाही नसतो कुठलाच मीटर, अर्घ्यदान नाही म्हणून सूर्याचंही नाही अडत खेटर, अर्घ्यदान नाही म्हणून सूर्याचंही नाही अडत खेटर। सागरही गाजत असतो आपल्याच नादात, सागरही गाजत असतो आपल्याच नादात, मासळीचा भाव काय नाही पडत वादात। सागरही गाजत असतो आपल्याच नादात, मासळीचा भाव काय नाही पडत वादात। मग मलाही नाही झाली हिम्मत, मग मलाही नाही झाली हिम्मत या कवितांची करावी किंमत। पण गुलाबालाही पाणी घालावं लागतं, पण गुलाबालाही पाणी घालावं लागतं, आंब्यालाही थोडं सांभाळावं लागतं। सागर नदीचं प्रदूषण टाळावं लागतं, सुयोग्य पर्यावरण राखावं लागतं, सूर्याच्या प्रकाशाला द्यावा लागतो मान, तरच निसर्गाची आपल्याला दिसते शान। पुस्तक प्रकाशायचं मग खर्च हा होणारच, खर्च करायचा म्हणजे ताणही खिशावर पडणारच, म्हणून पुस्तक विकत नाही घेणार असं म्हणून नका बसून हटू, नका बसू हटून, म्हणून पुस्तक विकत नाही घेणार म्हणून नका बसू हटून, प्रकाशनाचा भार थोडा थोडा घेऊया वाटून। म्हणून पुस्तकावर किंमत लिहिली आहे पुस्तकाची, म्हणून पुस्तकावरती किंमत लिहिली आहे पुस्तकाची, नाही असं म्हणतात अविरत विहरणाऱ्या कवितांची। मात्र एकच आहे माझी अपेक्षा, मात्र एकच आहे माझी अपेक्षा, पुस्तक विकत घेऊन पण न वाचून कवितांची नका करू उपेक्षा। रोज रोज फक्त एकच कविता वाचावी, कारण वाटतं ती तुम्हाला रुजावी आणि तुमच्या मनात रुजावी। रोज फक्त एकच कविता वाचावी, कारण वाटतं ती तुम्हाला रुजावी आणि तुमच्या मनात रुजावी।